दिवसातून सॉरी हा शब्द आपण किती वेळा म्हणतो? कुणावर तरी उगाचच ओरडलोय, सॉरी. पाण्याचा ग्लास सांडलाय, सॉरी. कोणाच्या तरी पायावर पाय दिलाय, सॉरी. खूप वेळा सॉरी हा शब्द वापरला जातो. सो आज मी तुम्हाला सांगणार आहे सॉरी हा शब्द वापरायच्या ऐवजी कुठले कुठले शब्द तुम्ही इंग्लिश मध्ये वापरू शकता. फर्स्ट एक्झाम्पल. सो तुम्ही एखाद्यावर खूप चिडलाय आणि नको नको ते बोललाय आणि उगाच बोललाय, तुम्ही त्याला फक्त सॉरी म्हणणार का? नाही, तुम्ही अजून पण काहीतरी म्हणाल ना. सो व्हॉट यू विल से इज आय ओव्हर रिॲक्टेड. म्हणजे मी जरा जास्तीच बोलले किंवा जास्तीच रिस्पॉन्स दिला किंवा रिप्लाय दिला. सो व्हॉट यू विल से इज आय एम सॉरी, आय ओव्हर रिॲक्टेड. फॉर एक्झाम्पल तुम्ही म्हटलाय मला इथून पुढे तुझं तोंड नाही बघायचं. सो आणि नंतर तुम्हाला कळलंय की मी उगाच एवढी बोलली आहे. सो व्हॉट यू विल से इज आय एम सॉरी, आय ओव्हर रिॲक्टेड. दुसरं एक्झाम्पल आहे आय एम सॉरी फॉर. इथे फॉर हा शब्द आपण लावलाय बिकॉज आपण आपल्या चुकीसाठी रिझन सांगतोय, कारण सांगतोय. फॉर एक्झाम्पल माझं चुकलं, मी तुझ्यावर ओरडले. सो इन इंग्लिश व्हॉट यू विल से इज आय एम सॉरी फॉर शाउटिंग ॲट यू किंवा आय एम सॉरी फॉर ब्रेकिंग योर स्पेक्ट्स. सो आय एम सॉरी फॉर म्हणजे आपण एखादं कारण सांगतोय. थर्ड इज इट वॉज माय फॉल्ट. माझी चूक आहे. आता इट वॉज माय फॉल्ट, माय आपण का म्हणतोय तर चुकीची सगळी जबाबदारी, रिस्पॉन्सिबिलिटी आपण स्वतःवर घेतोय. फॉर एक्झाम्पल इट वॉज माय फॉल्ट आय फॉरगॉट टू बुक द मूवी तिकीट्स. माझी चूक होती, मी सिनेमाची तिकीटं बुक करायला विसरले. सो इट वॉज माय फॉल्ट, माझी चूक आहे, मी जबाबदारी घेते. दॅट इज वाय वी यूज द फ्रेज इट इज माय फॉल्ट. आता आपण बऱ्याच वेळा भांडतो आणि नंतर मग आपण म्हणतो आता मी सगळं ठीक कसं करू. तुम्ही खूप भांडलायत आणि तुम्ही विचारताय आता मी हे सगळं कसं ठीक करू. सो इन इंग्लिश व्हॉट यू से इज हाऊ कॅन आय मेक थिंग्स बेटर. फॉर एक्झाम्पल मला माहिती आहे मी तुला खूप त्रास दिलाय, पण मी आता काय करू. I know I've hurt you a lot, but how can I make things better? So this is one way of saying sorry to another person. How can I make things better? मी काय करू ज्याने तुला बरं वाटेल. How can I make things better? आता नेक्स्ट इज कोणीतरी तुमच्यापेक्षा मोठं आहे, तुम्ही त्यांचा सन्मान करता, आदर करता, तर तुम्ही काय म्हणता मला माफ करा. सो इन इंग्लिश व्हॉट यू विल से इज प्लीज फॉरगिव्ह मी. मला माफ करा, प्लीज फॉरगिव्ह मी. युजली तुमचे आई वडील असतील किंवा एखादी मोठी व्यक्ती असेल तर मला माफ करा असं आपण म्हणतो. सो इन इंग्लिश व्हॉट यू से इज प्लीज फॉरगिव्ह मी. आता जर बॉस असेल तर सॉरी म्हणण्यापेक्षा यू कॅन से आय अपॉलोजाइज. म्हणजे मला माफ करा हेच अर्थ होतो, पण सॉरी म्हणण्यापेक्षा जरासा फॉर्मल वे तुम्हाला सॉरी म्हणायचं असेल तर आय अपॉलोजाइज. सो आपण या गोष्टी पाहिल्या. सॉरी म्हणण्याऐवजी तुम्ही काय म्हणू शकता हे आपण आता पाहिलंय. जर तुम्हाला कळत असेल आणि आवडत असेल मी सांगितलेल्या इंग्लिश टिप्स आणि ट्रिक्स तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. मी अशा अजून बऱ्याच सोप्या आणि सहज होऊ शकतील अशा इंग्लिश टिप्स आणि ट्रिक्स तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. अंटिल देन कीप प्रॅक्टिसिंग इंग्लिश अँड टेक केअर.